आज आपण बनवणार आहोत रुचकर मेजवानीवर कोळी स्टाईल मटण। मुंबई ही कोळी बांधवांची आहे आणि कोळी मासे खातात, पण बऱ्याच जणांना माहिती नसतं की ते मटणाचा पण आस्वाद घेतात। त्यांचं खास ओकेजनला मटणाची रेसिपी ते करतात आणि तीच रेसिपी मी आज तुमच्यापुढे तुम्हाला दाखवणार आहे। कोळी मटण बनवण्यासाठी पहिल्यांदा आपण हा ड्राय मसाला बनवून घेऊया, पण आता ब्लेंड करून घेऊया। तर ह्या मी 3 बेडगी सुक्या मिरच्या घेतल्यात, 1 टीस्पून अख्खे धणे घेतले, अर्धा टीस्पून जिरं घेतले आणि 7-8 मिरी घेतलेत। मसाला तयार झालाय आपला। हा मसाला आता आपण काढून घेऊया। तर आता आपण पुढची तयारी करून घेऊया। तर त्यासाठी हा कुकर घेतलाय। तर गॅस चालू करते। आता आपण 4 टेबलस्पून तेल घालूया। आणि एक मोठी वाटी मी बारीक चिरलेला कांदा घेतलाय, तर तो मी फ्राय करून घेते आता। आता ही 1 टेबलस्पून मी आलं लसूण पेस्ट घेतली आहे, ती आपण घालूया। ती पण चांगली फ्राय करून घेऊ आपण। हा कांदा आपला आता गोल्डन ब्राउन झालेला आहे। तर आता आपण ना ही मोठी वाटी मी टोमॅटो चिरलेला घेतलाय बारीक, तर तो घालूया। टोमॅटो आपला आता बऱ्यापैकी नरम झालाय। तर आता आपण ना त्याच्यात ड्राय मसाला घालून घेऊया। जो मगाशी मी केलेला मिक्सरमध्ये ना, तो मसाला मी ह्याच्यात आता घालते। तो थोडा फ्राय करून घेऊया। ही एक मी छोटी वाटी टोमॅटो प्युरी केली आहे, तर ती घालून घेऊया। ती थोडी फ्राय करून घेऊ आपण। आता आपल्याला ना हे लाल तिखट घालायचंय। लाल तिखट तुम्ही स्वादानुसार म्हणजे घाला, तुम्हाला किती कमी जास्त तिखट हवं असेल तेवढं। तर मी 1 टीस्पून हे लाल तिखट घालते आहे। हळद अर्धा टीस्पून घालते मी। आणि हा ना मटण मसाला आहे, तर तो मी 1 टीस्पून घालते। तो सगळा आपण फ्राय करून घेऊया। मसाला आपला आता फ्राय झालेला आहे। तर ह्यात आपण आता हे मी अर्धा किलो मटण घेतलंय, तर ते आपण आता घालून जरा फ्राय करून घेऊया। हे आपल्याला आता 5 मिनिटं तरी फ्राय करून घेतलं पाहिजे। हे आता चांगलं फ्राय झालेलं आहे। कडेने असं तेल सुटायला लागलं की आपण समजावं की आपलं मटण फ्राय झालेलं आहे। तर आता त्याच्यात ना 1 कप मी पाणी घालते आणि स्वादानुसार आपण मीठ घालूया। चांगलं मिक्स करून घेऊ हे। तर आपण आता कुकरला झाकण लावून घेऊया
आणि त्याच्या 4-5 शिट्ट्या काढून घेऊ. सात 8 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि बऱ्यापैकी कुकर पण आपला थंड झालेला आहे. तर बघू आता आपलं मटण कितपर्यंत शिजलंय ते. मस्त एकदम सुगंध सुटलाय, छान कलर पण आलाय त्याला. मटण छानपैकी शिजलंय आणि एकदम सॉफ्ट झालंय आपलं. तर हे आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. कोळी मटण आपलं तयार झालेलं आहे. तर थोडी आपण आता त्यावर कोथिंबीर स्प्रिंकल करून घेऊया. असं हे आपलं कोळी मटण तयार झालेलं आहे. हे तुम्ही भाकरी किंवा आंबोळी बरोबर खाऊ शकता. अशा छान आणि सोप्या रेसिपी पाहत रहा रुचकर मेजवानीवर विथ दीपाली माशेलकर.